नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे पर्सिमन फळ। महाराष्ट्रात पर्सिमनची शेती बघा सक्सेस आहे। आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लाईक शेअर अवश्य करा। शेतकरी मित्रांनो, अडीच वर्षाचं झाड आहे पर्सिमनचं आणि याला फळं कशा प्रकारे लागले ते बघा। 1 2 3 4 5 6 7 8 8 बघा, इथं 2 आहेत, 9 10 आणि इथं 2 आहे, 11 12। म्हणजे अडीच वर्षाच्या झाडाला जवळजवळ 12 फळं टिकलेली आहेत आपली। सुरुवातीला जी फळं लागली होती ते 20-21 फळं होती, म्हणजे त्यातून काही फळं जी आहेत तर ड्रॉप झाली। आणि झाडाच्या वयाच्या हिशोबाने 12 फळं त्या झाडांनी आपल्या स्वतःवर ठेवलेली आहे। तर शेतकरी मित्रांनो, पर्सिमन फळ हे जापानी फळ हे जे आहे हे आरोग्यदृष्टीनं जर बघायला गेलं तर खूप चांगलं फळ आहे। याचे हेल्थ बेनिफिट खूप चांगले आहेत। हे फळ कॅन्सररोधी आहे। ज्या पेशंटना कॅन्सर झालेला आहे त्यांनी हे फळ डेली रुटीनमध्ये यूज केलं म्हणजे खाल्लं तर बऱ्यापैकी आपण कॅन्सरवर कंट्रोल करू शकतो असं डॉक्टरांचं मत आहे। तर हे फळाची शेती कुठं होते तर शेतकरी मित्रांनो, या फळाची शेती मुख्यत्वे जापानमध्ये होते म्हणून याला जापानी फळं असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला पर्सिमन म्हणतात। आणि यानंतर महाराष्ट्र भारतामध्ये म्हणजे हिमाचलमध्ये याची आता काही वर्षापूर्वी शेतीला सुरुवात झालेली आहे। तर जास्तीत जास्त याची शेती हिमाचलमध्ये होते आणि आपणही याची रोपं जी आहे ते हिमाचलवरून मागवलेली आहे आणि ही सक्सेस झाली आहे महाराष्ट्रामध्ये हॉट क्लायमेटमध्ये। हे बघा, याची फळं जी आहे तर टोमॅटोसारखी, आपलं गावरान टोमॅटो असतं आहे का त्याच्यासारखी, त्याच्या आकारासारखी असते आणि याची फळं एकदम कडक असते। हे बघा, दाबल्यानंतरही दबत नाही, एकदम कडक असते। यानंतर ही फळं ज्यावेळेस पिकेल त्यावेळेस नरम होते। तर अशा प्रकारे हे जापानी फळाचं झाड आहे। तुम्हालाही याची जर लागवड करू इच्छित असाल तर याची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत। आपण ऑल महाराष्ट्रामध्ये ऑल इंडियामध्ये याची डिलिव्हरी देतो आहे। सफरचंदाची पण, पर्सिमनची पण, सदाबहार मँगो, ऑल फ्रूट प्लांट आपल्याकडे अवेलेबल आहेत। तुम्हाला लागवड करायची इच्छा असेल तर अवश्य व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती। तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा पर्सिमनचा प्लांट आणि हा व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कळवा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।